धनाचा एक श्राप असतो. भरपूरसे धन गुप्तधन असे असतात. योगा तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आणखीन एका नव्या पॉडकास्टमध्ये. तर आज आपण घेऊन आलो आहेत रहस्यमय धन, गुप्त आवाज या विषयाचा पॉडकास्ट. तर तो आवाज आहे यवका. तर मित्रांनो, आपण स्वागत करूया महेश बोकन ए.के.ए. थर्ड आय बाय महेश यांचं. तर दादा, आज आपल्याला कोणती गोष्ट सांगणार आहात? नमस्कार. आज मी सांगणार आहे जी माझ्या आजीने मला लहानपणी सांगितली होती गोष्ट गुप्तधनाची. गुप्तधन कसं असतं, ते आपल्याला कसे संकेत देतं, याबद्दल आज मी माहिती देणार आहे. ही कहाणी आहे सिंदखेड राजामधली. जेव्हा माझी आजी लहान असताना तिथं राहत होती, तेव्हा द्वारकाबाई नावाची एक बाई तिथं राहत होती. सिंदखेड राजामध्ये लग्न झालेली होती. 2 लहान लहान मुलं होती त्यांना. जेव्हा त्यांचं लग्न झालेलं होतं, तेव्हा त्यांची परिस्थिती खूप साधारण सिंपल होती. जातीनं सोनार होते. छोटी-मोठी दुकान होती त्यांची. सर्व चांगलं चालायचं. लेकरं वगैरे सगळे सुखात राहायचे त्यांचे. माझी आजी पण चांगली मोठी होती तेव्हा. माझ्या आजीने जसं मला सांगितलं होतं, तीच गोष्ट आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. द्वारकाबाईच्या मिस्टरचं नाव होतं श्री किसनराव. एक दिवस त्या असंच माहेरी गेल्या होत्या. त्यांचं माहेर तिथंच जवळच्या आसपास गावचं होतं. ते मला नक्की माहिती नाही आहे. पण माहेरी गेल्यानंतर त्या एक दिवशी अशाच पौर्णिमेच्या रात्री झोपलेल्या होत्या. पौर्णिमेच्या रात्री त्यांना अचानक काहीतरी कानावर आवाज ऐकू येऊ लागला. तो आवाज जसा येऊ का? देऊ का? मी येऊ का? असा होता. द्वारकाबाईंनी लहानपणापासून गुप्तधनाच्या भरपूर गोष्टी ऐकल्या होत्या. म्हणून त्यांना माहिती होतं की येऊ का? हा आवाज कोण म्हणतं? येऊ का हा आवाज ऐकताच त्या टटकन उठल्या, जागी झाल्या. त्यांना माहिती होतं की ह्या आवाजाला उत्तर द्यायला नाही पाहिजे. म्हणून त्या परत शांतपणाने झोपल्या. परत दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्या. उठल्यानंतर त्यांचं तेच रेग्युलर जे आता माहेरी गेल्यानंतर जे लेडीज करते, ते त्यांचं काम त्यांचं रेग्युलर चालू होतं. परत दुसऱ्या दिवशी रात्री 12 वाजेच्या सुमारास परत त्यांच्या कानावर तोच आवाज, येऊ का? मी येऊ का? हे ऐकताच त्यांचा पारा म्हणजे त्यांना थोडासा राग आला आणि त्या बोलल्या, कोण आहेस तू? त्यांना वाटलं कोणीतरी मजा घेते काय की. त्यांना काहीच माहिती नव्हतं याबद्दल, की हे आवाज खरंच तोच आहे जो मी विचार करते, का हा आवाज कुणीतरी माझी मस्करी घेते रात्रीचं. तर त्यांनी डायरेक्ट विचारलं त्याला, कोण आहेस तू? तर त्या आवाजाने प्रत्युत्तर दिलं, मी तुझं नशीब आहे. मी तुझं नशीब आहे ऐकताच त्या बोलल्या, कसलं नशीब? ते आवाज परत त्यांना बोलला, मी तुझं नशीब म्हणजेच मी तुझा पूर्वज आहे आणि मी फक्त तुझ्या नशिबात आहे. तू मला मिळवू शकतेस. इतकं ऐकताच त्या शांत झाल्या. त्यांना काही सुचेनासं झालं. परंतु तो आवाज काही त्यांच्या डोक्यातून जातच नव्हता. त्या परत शांत झाल्या. परत त्यांनी थोडा वेळ विचार केला आणि विचार केल्यानंतर परत त्याला विचारलं, की मला 2 भाऊ आहेत, 2 बहिणी आहेत. कारण त्या काळामध्ये 6-7 मुलं प्रत्येक घरामध्ये असायचीच. तर त्यांनी त्याला विचारलं, मला 2 भाऊ आहेत, 2 बहिणी आहेत, पण तू माझ्याच नशिबात का आहेस? त्यांच्या नशिबात पण तू जाऊ शकतोस ना. त्यानंतर त्या आवाजाने उत्तर दिलं, की मी तुझा पूर्वज आहे. मी तुझा पूर्वज. खूप, खूप म्हणजे खूप दिवसापासून वाट पाहतोय या क्षणाची, या तारखेची, की मी तुला कधी बोलतो. मी तुझं नशीब आज बदलायला आलोय. तर ती म्हणते, तू माझं नशीब आहेस, तर मग तू माझ्यासोबत कुठेही येणार का? मी जिथे-जिथे जाईल, तू तिथे-तिथे येणार का? तर ते म्हणतं, हो, मी नक्की. तू जिथे-जिथे जाणार, तिथं-तिथं मी येणार. पण ती परत विचारतात, की तू माझ्याच नशिबात का आहेस? याचं उत्तर तू मला नाही दिलं. आवाजाचं उत्तर येतं,
मी या घरचा मोठा पूर्वज होतो आणि या घरामध्ये जे कोणी मोठा असेल मी फक्त त्याच्याच नशिबात असणार आहे. त्यामुळे तू घरातली मोठी आहेस. त्यामुळे माझ्यावर फक्त आणि फक्त तुझा अधिकार आहे. इतकं बोलताच त्या शांत होतात, झोपी जातात. 4-5 दिवसानंतर श्रीकिसनराव द्वारकाबाईला सिंदखेड राजाला घेऊन जाण्यासाठी येतात, म्हणजे त्यांच्या सासरी. त्यांच्या सासरी जात असताना त्यांना माहितीच नसतं. आपण भरपूर ठिकाणी ऐकलेलं आहे की धन जमिनी खालून चालत असतं, पण आतापर्यंत कोणी पाहिलेलं नाही. ज्यांना मिळालं आहे ते सांगत नाही. अशाच लोककथा आणि बाकीच्या गोष्टी आपल्यासोबत शेअर केलेल्या असतात. तर श्रीकिसनराव त्यांना आपल्या घरी घेऊन जातात, म्हणजे सिंदखेड राजामध्ये. सिंदखेड राजामध्ये गेल्याच्या नंतर त्यांना वाटतं की आता ही गोष्ट तिकडंच राहिली, माहेरी राहिली. त्यांना काहीच लक्षात नाही. पण 2-3 दिवस त्या शांत झोपतात. असंच 15-1 दिवस निघून गेलेले असतात. परत एक दिवशी तोच आवाज परत त्यांच्या कानावर येतो. येऊ का? मी येऊ का? परत त्या डचकून जागे होतात. त्यांना काही कळेनासं होतं. मग ते त्याला प्रश्न विचारतात. तुला बदल्यात काय पाहिजे? कारण प्रत्येक गोष्ट अशी असते या जगामध्ये जिची काहीतरी किंमत असते. बिना किमतीची कोणतीच गोष्ट नाही. तुला काय हवंय? तुझी किंमत काय? त्यानंतर ते धन बोलतं की मी तुझं नशीब आहे. नशिबाला काही किंमत नसते. नशिबाला काहीच किंमत नसते असं कधीच नाही होऊ शकत. द्वारकाबाई बोलतात. द्वारकाबाई त्यांना म्हणतात, ठीक आहे, मी तुला विचार करून सांगते. त्यानंतर तो आवाज शांत होता. मग सकाळी श्रीकिसनराव सोबत द्वारकाबाई बोलणं करतात. द्वारकाबाई म्हणतात, ऐका, मला असा असा आवाज माहेरी गेल्यापासून येतोय आणि तो सतत मला म्हणतोय की येऊ का, येऊ का, मी तुझं नशीब आहे, तुझं नशीब बदलायला आलोय, मी तुझाच पूर्वज आहे. ह्या सर्व गोष्टी त्या श्रीकिसनरावासोबत शेअर करतात. श्रीकिसनराव समजदार असते, जातीने सोनार आणि त्यांचा चांगला व्यवसाय असतो. 2 मुलांचं शिक्षण सुरू असतं. त्यानंतर श्रीकिसनराव भरपूर वेळ विचार करतात आणि एकच प्रश्न विचारतात, बदल्यात काय मागतंय? कारण भरपूरसे धन, गुप्तधन असे असतात, त्यांना प्राण्यांचा बळी हवा असतो किंवा कोणाचा तरी बळी हवा असतो, असं लोककथेमध्ये ऐकलेलं आहे. स्वतः तर आपण अनुभवलेलं नाहीये. पण जे आपले आजी, आजोबा, पणजोबा ज्या गोष्टी सांगतात, त्यामधून तर असंच सिद्ध झालेलं आहे की प्रत्येक गोष्टीची काही ना काही किंमत असते. प्रत्येक शक्तीची काही ना काही जिम्मेदारी असते. तर असंच श्रीकिसनराव म्हणतात की किंमत काय मागतोय? त्याला काय पाहिजे बदल्यात? तर द्वारकाबाई सांगतात की त्याला काहीच नकोय. तो म्हणतोय की मी तुझं नशीब आहे, मी तुझा पूर्वज आहे, मी तुझं नशीब बदलायला आलोय. असं म्हणत मग श्रीकिसनराव अजून भरपूर वेळ विचार केल्यानंतर तो आवाज पुन्हा आल्याच्या नंतर ते तिला सांगतात की तू काय बोलायचंयस. त्याच्यानंतर तो आवाज येतो रात्री, तोच 12 वाजेच्या सुमारास. येऊ का? त्यानंतर द्वारकाबाई बोलतात, माझं परिवार, घर, दार, लेकरं, बाळं, नवरा सगळं सुखी राहायला हवं, तरच तू ये. आणि तितक्यात समोरून पूर्ण 2 रांजणं भरून, एकदम सोन्याने भरलेले 2 रांजणं वर येतात. देऊ का? 2 रांजणं? त्या टाइम सोन्याचा भाव काय असेल अंदाजे? त्या काळाचा सोन्याचा भाव तर आपल्याला माहिती नाही, पण 2 रांजणं म्हणजे त्यावेळी खूप जास्त होते आणि ते जातीने सोनार असल्यामुळे त्यांना ते विकायला किंवा ग्राहकांना द्यायला खूप सोपं होतं. त्याच्यानंतर भरपूर वर्षानंतर त्यांची जी 2 मुलं असतात, ते शिक्षक होतात. मला आठवतं चांगलं, माझ्या आजीने सांगितलं होतं की ते चांगलं शिकून शिक्षक होतात. तोपर्यंत त्यांचे जे मुलं होणार त्या शिक्षकांची,
ते जे आजोबाचा व्यवसाय आहे, सोनी चांदीचा जो व्यवसाय आहे, तो सांभाळतात आणि त्याला अजून चांगलं मोठं करतात. पण धनाचा एक श्राप असतो. श्राप म्हणजे असा, की जो सर्वात पहिले धनाला हात लावणार, त्याला मानसिक छळ सुरू होतो. आता हे कशाप्रकारे होतं आपल्याला नाही माहिती. पण काही गोष्टी अशा असतात, ज्या आपल्या बुद्धीच्या परे असतात, ज्या सायन्सच्या विरुद्ध असतात. सायन्सलाही नाही समजत काय सुरू आहे. इतके वर्ष संपल्याच्या नंतर त्या द्वारकाबाईंना त्रास व्हायला लागतो. त्यांच्या डोक्यामध्ये भलत्या-भलत्या गोष्टी, भलते-भलते स्वप्न त्यांना पडायला लागतात. त्या परेशान होऊन जातात आणि अशाच आजारपणात त्यांचं निधन होऊन जातं. याचं कारण कोणालाच समजत नाही. पण जर आपण मागं वळून जर पाहिलं, तर त्यांनी जेव्हा मागितलं, त्या धनाला जेव्हा मागितलं, तेव्हा त्या बोलतात, "माझं घर, दार, लेकरं, बाळं, नवरा सुखी जर राहणार असेल, तरच तू ये." पण त्या स्वतःबद्दल कधी काहीच बोलत नाहीत. त्या म्हणत नाहीत, की मी, माझं घर, दार, लेकरं, बाळं असं कधीच बोललेलं नाहीत. ही गोष्ट एक आठवते. का इथं त्यांची चुकी झाली असेल? असं होऊ शकतं. कदाचित होऊ पण शकतं. पण ही घटना इथंच संपत नाही. त्यांचं तर आता सगळं व्यवस्थित सुरू आहे. फक्त द्वारकाबाई नाही आहेत. आणि ही गोष्ट इथंच संपलेली नाही आहे. कारण नंतर परत त्यांचा जो मोठा मुलगा आहे, दामोदर दास, त्यालाही अशीच आवाज नंतर ऐकू यायला लागतात. ही गोष्ट आपण नेक्स्ट पार्टमध्ये पाहूया. धन्यवाद मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या या पॉडकास्टमध्ये इतकंच. भेटूया तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये. तर द्वारकाबाईंसाठी मीही एक्साइटेड आहे, की पार्ट 2 मध्ये काय होतं व कसं होते. तर तुमच्या आयुष्यात असं काही झालेलं असेल, तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर द्वारकाबाईच्या जागी तुम्ही असता, तर तुम्ही काय वर मागितलं असतं, हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा. तवरक चॅनलला करून टाका सबस्क्राईब.